येळकोट येळकोट जय मल्हार मल्हारी वागता जय मल्हार मी आज तुम्हाला खंडोबा देवाचा जो मंत्र सांगत आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली दिव्य अद्भुत आणि पवित्र असा मंत्र आहे हा मंत्र तुमच्या सर्व विघ्नांचा नाश करणारा आहे हा मंत्र तुमच्या सर्व समस्यांचा तुमच्या सर्व अडचणींचा तुमच्या सर्व संकटांचा तुमच्या सर्व प्रश्नांचा तुमच्या दारिद्र्याचा तुमच्या गरिबीचा सर्व कही जा जा हनी काही ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हानिकारक आहेत ज्या गोष्टीपासून तुम्हाला त्रास होतो त्या त्या सर्व गोष्टींचा नाश करणारा असा हा खंडोबा देवाचा शक्तिशाली दिव्य पवित्र हा मंत्र आहे हा मंत्र रोज नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये कसे बदल जाणवतात ते या मंत्राचा जप करणं म्हणजे आपल्या समोरचे संकटं दूर करणे आपल्या समोरच्या अडचणी दूर करणे आपल्या समोरच्या समस्या दूर करणे आणि सगळ्या विघ्नांचा नाश करण्यासाठीच हा खंडोबा देवाचा मंत्र आहे तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या प्रकारच्या अडचणी असतील संकट असतील समस्या असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे विघ्न तुमच्या कामामध्ये येतात त्या सर्व विघ्नांचा नाश करणारा असा हा दिव्य पवित्र मंत्र आहे मल्हारी भक्तांनो हा मंत्र जपताना याचं पावित्र्य राखणं खूप महत्त्वाचं आहे आपण स्वच्छ स्नान करायचं आहे स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत स्वच्छ ठिकाणी शांत जागी शांत ठिकाणी मन शांत ठेवून मन एकाग्र ठेवून या मंत्राचा जप एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ आपला नित्य नेमानं रोज सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा करायची आहे डोळे शांत बंद करायचे मन एकाग्र करायचं आहे शांत मनानं आनंदी मनानं खंडोबा देवाची मूर्ती किंवा फोटो आपल्यासमोर ठेवायचा आहे त्या फोटोवर भंडारा खोबरं आपल्याला उधरायचं आहे फुलं आपल्या त्या ठिकाणी अर्पण करायची आहेत धूप अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि नंतर मंत्रजपाला सुरुवात करायची आहे हा मंत्रजप अत्यंत शक्तिशाली अशा स्वरूपाचा मानला जातो आपणही हा मंत्रजप नित्यनियमानं रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा जपण्याचा नक्की प्रयत्न करा तुम्हाला स्वत खंडोबा देवाची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही कारण का अत्यंत शक्तिशाली मंत्रापैकी हा एक मंत्र गणला जातो आणि तुमच्या आयुष्यामधील तुमच्या जीवनामधील जी ही संकटं आहेत ज्याही समस्या आहेत ज्याही अडचणी आहेत जेही दुःख आहे अशा सर्व गोष्टींचा नाश करणारा सर्व विघ्नांचा नाश करणारा असा हा शक्तिशाली खंडोबादेवाचा मंत्र आहे खंडोबादेवाची भक्ती घरोघरी पोचावी यासाठी हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा सोबतच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा तर पुरेल काही मिनिटे आपण ही या शक्तिशाली दिव्य अद्भुत अशा पवित्रशा देवाच्या मंत्राचा जप करूया ओम श्री खंडोबा विघ्नहर्ताय नम ओम श्री खंडोबा विघ्नहर्ताय नम ओम श्री खंडोबा विघ्नहर्ताय नम ओम श्री खंडोबा विघ्नहर्ताय नमः ॐ श्रीखण्डोबाय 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 विघ्नहर्ताय नमः